12 o'clock. 12 वाजले. 12 o'clock. 12 वाजले. 12:15. 12:15 वाजले. 12:15. 12:15 वाजले. 12:30. 12:30 वाजले. 12:30. 12:30 वाजले. 12:45. 12:45 वाजलो. 12:45. 12:45 वाजलो. 1 o'clock. 1 वाजलो. 1 o'clock. 1 वाजलो. 1:15. 1:15 वाजले. 1:15. 1:15 वाजले. 1:30. 1:30 वाजले. 1:30. 1:30 वाजले. 1:45. 1:45 वाजले. 1:45. 1:45 वाजले. 2 o'clock. 2 वाजले. 2 o'clock. 2 वाजले. 2:15. 2:15 वाजले. 2:15. 2:15 वाजले. 2:30. 2:30 वाजले. 2:30. 2:30 वाजले. 2:45. 2:45 वाजले. 2:45. 2:45 वाजले. 3 o'clock. 3 वाजले. 3 o'clock. 3 वाजले. 3:15. 3:15 वाजले. 3:15. 3:15 वाजले. 3:30. 3:30 वाजले. 3:30. 3:30 वाजले. 3:45. 3:45 वाजले. 3:45. 3:45 वाजले. 4 o'clock. 4 वाजले. 4 o'clock. 4 वाजले. 4:15. 4:15 वाजले. 4:15. 4:15 वाजले. 4:30. 4:30 वाजले. 4:30. 4:30 वाजले. 4:45. 4:45 वाजले. 4:45. 4:45 वाजले. 5 o'clock. 5 वाजले. 5 o'clock. 5 वाजले. 5:15. 5:15 वाजले. 5:15. 5:15 वाजले. 5:30. 5:30 वाजले. 5:30. 5:30 वाजले. 5:45. 5:45 वाजले. 5:45. 5:45 वाजले. 6 o'clock. 6 वाजले. 6 o'clock. 6 वाजले. 6:15. 6:15 वाजले. 6:15. 6:15 वाजले. 6:30. 6:30 वाजले. 6:30. 6:30 वाजले. 6:45. 6:45 वाजले. 6:45. 6:45 वाजले. 7 o'clock. 7 वाजले. 7 o'clock. 7 वाजले. 7:15. 7:15 वाजले. 7:15. 7:15 वाजले.
7:30 साडेसात वाजले. 7:30 साडेसात वाजले. 7:45 पावणे आठ वाजले. 7:45 पावणे आठ वाजले. 8 o'clock 8 वाजले. 8 o'clock 8 वाजले. 8:15 सव्वा आठ वाजले. 8:15 सव्वा आठ वाजले. 8:30 साडेआठ वाजले. 8:30 साडेआठ वाजले. 8:45 पावणे नऊ वाजले. 8:45 पावणे नऊ वाजले. 9 o'clock 9 वाजले. 9 o'clock 9 वाजले. 9:15 सव्वा नऊ वाजले. 9:15 सव्वा नऊ वाजले. 9:30 साडेनऊ वाजले. 9:30 साडेनऊ वाजले. 9:45 पावणे दहा वाजले. 9:45 पावणे दहा वाजले. 10 o'clock 10 वाजले. 10 o'clock 10 वाजले. 10:15 सव्वा दहा वाजले. 10:15 सव्वा दहा वाजले. 10:30 साडेदहा वाजले. 10:30 साडेदहा वाजले. 10:45 पावणे अकरा वाजले. 10:45 पावणे अकरा वाजले. 11 o'clock 11 वाजले. 11 o'clock 11 वाजले. 11:15 सव्वा अकरा वाजले. 11:15 सव्वा अकरा वाजले. 11:30 साडे अकरा वाजले. 11:30 साडे अकरा वाजले. 11:45 पावणे बारा वाजले. 11:45 पावणे बारा वाजले. Please subscribe to my channel.